नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा पशुधन फार्मिंग या आपल्या यूट्यूब चॅनलवरती। मित्रांनो, परत एकदा तुमच्या भेटीला आलो आहे नवीन असा विषय घेऊन। मित्रांनो, काही दिवसापूर्वी पीएम किसान योजनेचा 12वा हप्ता रिलीज करण्यात आला होता, तर काही शेतकऱ्यांना मिळाला तर काही शेतकऱ्यांना नाही मिळाला। बऱ्याच शेतकऱ्यांच्या बेनिफिशियरी स्टेटसमध्ये असं दाखवत होतं की लँड सेडिंग नो, तर आपण ऑनलाईन पद्धतीने लँड सेडिंग प्रॉब्लेम कशाप्रकारे दूर करू शकतो ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचा प्रॉब्लेम तुम्ही दूर करू शकता हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर। तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा नक्कीच। पाहणार आहोत की ऑनलाईन पद्धतीने आपण कशाप्रकारे हा लँड सेडिंगचा प्रॉब्लेम दूर करू शकतो। मित्रांनो, तर ही जी ऑनलाईन पद्धत आहे, तर मित्रांनो हे सोपं उत्तर काय आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून एक पोर्टल आहे जिथे तुम्ही विविध प्रकारच्या तुमच्या तक्रारी नोंदवू शकता। तर त्याला आपण ग्रीवन्स म्हणतो, इंग्लिशमध्ये त्याला ग्रीवन्स असं म्हणतात। तर ग्रीवन्स रिअॅड्रेसल पोर्टल म्हणजे तक्रारी निवारण पोर्टल, इथं तुम्ही जाऊन तुमच्या तक्रार दाखल करू शकता आणि त्या तक्रारीवरती महाराष्ट्र शासनातर्फे काम करण्यात येतं। मित्रांनो, तर यासाठी तुम्हाला त्या पोर्टलला जायचं आहे। आता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की तुम्हाला मी ते पोर्टल दाखवत आहे, त्या पोर्टलला जाऊन तुम्ही तिथं लॉग इन करायचं आहे। लॉग इन करण्यासाठी साधी गोष्ट आहे, तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुम्हाला OTP येईल, तो OTP टाकून तुम्ही तुमचं लॉग इन करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला एक नवीन स्क्रीन येईल, त्या स्क्रीनवरती तुम्हाला तुमचे डिटेल्स मागितले जातील। त्यामध्ये पहिला कॉलम आहे इंटर युअर नेम, तर तुम्हाला तिथे तुमचं नाव टाकायचं आहे। त्यानंतर दुसरा कॉलम आहे लेवल ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन, म्हणजे तुम्हाला तक्रारीचे तुमचे जे लेवल आहेत ती कोणते आहेत, जिल्हा पातळीचे आहे किंवा मंत्रालय पातळीचे आहे। तर तुम्हाला तिथं डिस्ट्रिक्ट असं सिलेक्ट करायचं आहे। डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचा तालुका, तुमचा तहसील सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर तुमचा पिनकोड टाकायचा आहे। त्यानंतर तुमचा जे म्हणजे डिपार्टमेंट आहे, कोणत्या डिपार्टमेंट संबंधित तुमची तक्रार आहे, तर तिथे सध्या PM किसान योजनेचं असं कोणतंही डिपार्टमेंट नाही आहे। तर त्यासाठी तुम्हाला तिथं ऑदर्स म्हणून सिलेक्ट करायचं आहे आणि ऑदर्स केल्यानंतर तुम्हाला सेकंड कॉलममध्ये तुम्हाला म्हणजे स्पेसिफाय करायचं आहे की PM किसान योजना। आणि त्यानंतर मित्रांनो असं आहे की ग्रीव्हन्स डिटेल्स, इथं तुम्हाला एक ॲप्लिकेशन लिहायचं आहे जे संबंधित अधिकारी आहेत PM किसान योजनेचे, त्यांच्या नावाने की सर मी माझं नाव हे आहे आणि माझा गावाचा ॲड्रेस हे आहे आणि या गावामध्ये माझी एवढी एवढी जमीन आहे आणि तिचा गट नंबर हा आहे आणि मी तुम्हाला कळवू इच्छितो की माझी तुम्ही जी लँड सेडिंगची जी प्रक्रिया आहे ती तुमच्याद्वारे पूर्ण करावी आणि लवकरात लवकर मला 12वा हप्ता मिळावा कळावे अशी विनंती, हे तुम्हाला तिथं टाईप करायचं आहे। त्यानंतर खाली तुम्हाला अपलोड इमेज म्हणून एक ऑप्शन आहे, तर तिथं तुम्हाला तुमचा जो PM किसान योजनेचा बेनिफिट स्टेटस आहे तो स्टेटस, सेकंड तुम्हाला तुमचा 7/12 उतारा, 3 नंबर तुमचा आधार कार्ड, 4 नंबर तुमचं बँकेचं अकाउंट, या गोष्टी तुम्हाला तिथं अपलोड करायच्या आहेत। आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे। हे सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक तक्रारीचा नंबर मिळून जाईल मित्रांनो, आणि त्यानंतर थोड्याफार दिवसांनी तुम्ही तो नंबर टाकून तुमचा तक्रारीचा स्टेटस जाणून घेऊ शकता की तुमची तक्रार कुठंपर्यंत आलेली आहे किंवा सरकारने त्या तक्रारीवरती कुठंपर्यंत काम केलेलं आहे। आणि मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जर तक्रार दाखल केली तर सरकारद्वारे निश्चितच या तक्रारीचं निवारण केलं जातं। पण मित्रांनो, यासाठी जो लागणारा कालावधी आहे तो किती लागतो हा मी तुम्हाला सध्या तरी सांगू शकत नाही, पण ज्यावेळी मला कळेल त्यावेळी नक्कीच तुम्हाला मी अपडेट करेल मित्रांनो। तर मित्रांनो, झाला ना संपूर्ण व्हिडिओ पाहून, आशा करतो की तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आवडला असेल। जर नसेल आवडला तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सजेशन देऊ शकता की तुम्हाला ह्या गोष्टी आवडल्या नाहीत, नक्कीच आपण त्यावरती काम करू आणि त्या गोष्टी इम्प्रूव्ह करू। मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही सबस्क्राईबर तर ऑलरेडी केलंच असेल पण तरी ज्यांनी केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा। धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये। जय महाराष्ट्र।